गुड मॉर्निंग. आज सुरू करायचं आपला नेक्स्ट टॉपिक. ओके, दॅट इज 3.4. काय होता? रायटिंग केमिकल फॉर्म्युले. ओके, केमिकल फॉर्म्युले, रायटिंग द केमिकल फॉर्म्युले. केमिकल फॉर्म्युला कसा लिहायचा? एखादं जे केमिकल कंपाऊंड आहे, पहिले तर व्हॉट इज अ कंपाऊंड. कंपाऊंड शिकलोय आपण. व्हॉट इज अ कंपाऊंड? इट इज अ सबस्टन्स. कुठलं सबस्टन्स? ओके, बाय कॉम्बिनेशन ऑफ एनी टू और मोर एलिमेंट्स विच इज फॉर्म अँड दे आर इन फिक्स्ड और डेफिनेट प्रोपोर्शन्स. असे दोन वेगळे एलिमेंट्स एकत्र आल्यानंतर जे सबस्टन्स तयार होतं दॅट इज अ केमिकल कंपाऊंड. ओके, मग त्याचा फॉर्म्युला कसा लिहायचा? हाऊ टू राईट केमिकल फॉर्म्युले. प्रत्येक वेळेस नाव तर नाही लिहू शकत आपण मोठे मोठे, मग फॉर्म्युले कसे जनरेट करायचे हे आपल्याला आज बघायचं आहे. दाखवून देतो टॉपिक कुठे आहे. इट इज ऑन पेज नंबर 37. ओके, ऑफ युअर टेक्स्टबुक, पेज नंबर 37, रायटिंग केमिकल फॉर्म्युले. सो बिफोर रायटिंग अ केमिकल फॉर्म्युला नाव आपल्याला एक कन्सेप्ट शिकायची, व्हॅलेन्सीची. ओके, एखादा पर्टिक्युलर एलिमेंटची व्हॅलेन्सी कशी ठरते आणि व्हॅलेन्सी म्हणजे नेमकं काय. सो व्हॉट इज द व्हॅलेन्सी? इथे लिहिलंय बघा, लक्ष द्या. व्हॅलेन्सी, द कंबाइनिंग पॉवर और कॅपॅसिटी ऑफ एन एलिमेंट इज नोन ॲज द व्हॅलेन्सी ऑफ दॅट एलिमेंट. त्या पर्टिक्युलर एलिमेंटची दुसऱ्या एलिमेंट सोबत कंबाईन होण्याची कॅपॅसिटी, ओके, युनाइट होण्याची कॅपॅसिटी इज नोन ॲज द व्हॅलेन्सी ऑफ दॅट एलिमेंट. म्हणजेच काय थोडक्यात, व्हॅलेन्सी आपल्याला कशा प्रकारे मदत करते? इट हेल्प्स अस टू फाइंड आउट हाऊ द ॲटम्स ऑफ एलिमेंट 1 will combine with the atoms of element 2 to form a chemical compound. केमिकल कंपाऊंडची निर्मिती होत असताना, केमिकल कंपाऊंड तयार होत असताना एक एलिमेंट्सचे ॲटम्स दुसऱ्या एलिमेंट्सच्या ॲटम सोबत कसे कंबाईन होतील हे आपल्याला कोण हेल्प करतं? व्हॅलेन्सी हेल्प करते. बिकॉज इट इज द कंबाइनिंग कॅपॅसिटी ऑफ दॅट पर्टिक्युलर एलिमेंट. हाऊ द ॲटम्स ऑफ एलिमेंट 1 will get combined with the atoms of element 2 to form a chemical compound. That is justified by the valency of that element. Okay, for example, अतिशय सोप्या पद्धतीने समजवलेलं आहे. फॉर एक्झाम्पल, कन्सिडर वन ऑक्टोपस अँड वन ह्युमन. एक ऑक्टोपस कन्सिडर करा, एक ह्युमन कन्सिडर करा. ओके, लेट ऑक्टोपस, इट इज डिनोटेड बाय ओ. ऑक्टोपसचा सिम्बॉल ओ आहे, ह्युमनचा सिम्बॉल एच आहे. लेट कन्सिडर ऑक्टोपस एज एलिमेंट 1 अँड ह्युमन एज एलिमेंट 2. सो नाव ऑक्टोपस हैज नंबर ऑफ हँड्स किंवा आर्म्स. नंबर ऑफ हँड्स किंवा आर्म्स किती आहेत ऑक्टोपसचे? 8. ऑक्टोपस हैज 8 आर्म्स अँड ह्युमन हैज 2 आर्म्स ओनली. मग आता जर ऑक्टोपसला आणि ह्युमनला कंबाईन करायचं असेल, ओके, इक्वली कंबाईन झाले पाहिजेत, बरोबर आहे, फिक्स प्रोपोर्शन्स मध्ये. कारण की केमिकल कंपाऊंडचा टर्म काय? फिक्स प्रोपोर्शन्स. ओके, दे शुड बी इन फिक्स प्रोपोर्शन्स. सो आता ऑक्टोपसचे 8 हात आहेत, ह्युमन्सचे 2 हात आहेत. ऑक्टोपसचे 8 कमी तर नाही करू शकत आपण, ह्युमनला त्याच्यासोबत कंबाईन करायचंय. So to reach up to it, human should be multiplied by 4. Human should be multiplied by 4. So it will form total 4 humans. 4 humans together can combine with 1 octopus. Okay? मग ह्यांचा जर केमिकल फॉर्म्युला लिहायचा झाला, then how we can write it as OH4. 4 is written in the subscript. What does this indicate? This subscript 4 indicates that number of humans held by the octopus. सो एक ऑक्टोपसचे जे 8 हात आहेत ते एक सिंगल ह्युमन सोबत कसं त्याचा फॉर्म्युला लिहिता येईल? बाय रायटिंग एज OH4, बिकॉज द कंबाइनिंग कॅपॅसिटी ऑफ 1 ऑक्टोपस इज इक्वल टू द 4 ह्युमन्स. ओके, कळले? सो अशा पद्धतीने एखादा केमिकल फॉर्म्युला. नाउ वी कॅन राईट दिस OH4. ह्या OH4 ला काय म्हणता येईल? इट इज द कंपाऊंड फॉर्म्युला. कुणाचा कंपाऊंड तयार झालंय? ऑक्टोपसचा आणि ह्युमनचं. द कंपाऊंड फॉर्म्युला फॉर ऑक्टोपस अँड ह्युमन इज OH4. ओके, सो म्हणजेच थोडक्यात काय, हे नंबर ऑफ हँड्स और आर्म्स दे आर कन्सिडर्ड ॲज द व्हॅलेन्सी ऑफ दॅट पर्टिक्युलर एलिमेंट. ओके, सो एखाद्या एलिमेंटची व्हॅलेन्सी म्हणजे काय असते? त्याचे नंबर ऑफ हँड्स किंवा आर्म्स प्रेझेंट इन दॅट पर्टिक्युलर एलिमेंट. दे जस्टिफाय द व्हॅलेन्सी ऑफ दॅट एलिमेंट अँड देन दिस व्हॅलेन्सी व्हेन कंबाइंड टुगेदर विथ अनदर एलिमेंट गिव्स अस द केमिकल कंपाऊंड फॉर्म्युला. आणि ज्याचा नंबर वाढतोय दॅट इज रिटन ॲज द सबस्क्रिप्ट. ओके, इंटरचेंजिंग केलंय फक्त आपण, काही नाही केलेलं. समजलं? व्हेरी गुड. सो नाव फॉर रायटिंग केमिकल फॉर्म्युले ऑफ केमिकल कंपाऊंड्स वी हॅव सम रूल्स. काही रूल्स आपल्याला बनवावे लागतील, बनवलेले. त्या रूल्सचं नाव आहे क्रिस क्रॉस रूल. काय रूलचं नाव आहे? त्या क्रिस क्रॉस रूल. म्हणजे एक एलिमेंट घ्यायचा, दुसरा एलिमेंट घ्यायचा, यांना कंबाईन करायचं. सो त्यांच्या व्हॅलेन्सीज मेन्शन करायच्या. व्हॅलेन्सी मेन्शन केल्यानंतर त्या क्रिस क्रॉस करायच्या. एलिमेंट 2 ची एलिमेंट 1 ला, एलिमेंट 1 ची एलिमेंट 2 ला, आणि जो काही कंपाऊंड फॉर्म्युला तयार होईल खाली तो मेन्शन करायचा. लेट अस रीड. रूल्स वाचून घेऊयात आधी. आणि मग इथे दाखवलेलं आहे तुम्हाला बोर्डवरती की फॉर्म्युले कसे तयार होतात, एखादा पर्टिक्युलर कंपाऊंड कसा तयार होतो. इझी कन्सेप्ट एकदम, लक्ष द्या फक्त. स्टेप बाय स्टेप रूल वाचून घेऊयात आधी. ओके,
सगळ्यात पहिले काय करायचं, राईट द करेक्ट सिम्बॉल्स ऑफ द टू एलिमेंट्स, दॅट इज द नंबर 1 रूल. करेक्ट सिम्बॉल, हायड्रोजनचा H, लेडचा PB. ओके, जे काय असेल XYZ, तुम्हाला सिम्बॉल्सचा चार्ट टेक्स्टबुक मध्ये दिलेला आहे. ओके, इथे होता पेज नंबर 34 वरती जो 3.1 टेबल आहे, दॅट इज द सिम्बॉल्स ऑफ द एलिमेंट्स. सो त्याच्यातनं पर्टिक्युलर त्या एलिमेंटचा सिम्बॉल लिहून घ्यायचं. आता रूल काय सांगतो नीट लक्षात आहे. इफ कंपाऊंड कन्सिस्ट ऑफ मेटल अँड नॉन मेटल, जर ते एक मेटल आणि नॉन मेटलचं कॉम्बिनेशन असेल, देन द सिम्बॉल ऑर नेम ऑफ द मेटल इज रिटन फर्स्ट. मेटलचं नाव आधी घ्यायचंय, नॉन मेटलचं नंतर लिहायचंय. ओके, फॉर एक्झाम्पल इथे NaCl दिसतंय तुम्हाला. NaCl इट इज अ केमिकल कंपाऊंड where Na is metal and Cl is non-metal. NaCl काय असतो, सोडियम क्लोराइड. ओके, सो या केस मध्ये Na मेटल आधी लिहिलाय आणि नॉन मेटल नंतर लिहिलाय. हा रूल तुम्हाला कंपल्सरी फॉलो करायचा आहे. ClNa असं नाही होणार. मेटल इज रिटन फर्स्ट अँड देन नॉन मेटल इज रिटन. नेक्स्ट रूल, मेन्शन द करेक्ट व्हॅलेन्सी ऑन पर्टिक्युलर सिम्बॉल्स. त्या पर्टिक्युलर एलिमेंटच्या सिम्बॉलची व्हॅलेन्सी, त्या पर्टिक्युलर एलिमेंटची व्हॅलेन्सी ही मेन्शन करायची. नंतर काय करायचंय, क्रिस क्रॉस द व्हॅलेन्सी अँड ड्रॉप द अल्जेब्रिक साइन. व्हॅलेन्सी मेन्शन केल्यानंतर क्रिस क्रॉसिंग करायचं. ओके, व्हॉट डू यू मीन बाय क्रिस क्रॉस? हे असं क्रॉस, या एलिमेंटची एलिमेंट 1 ची एलिमेंट 2 ला, एलिमेंट 2 ची एलिमेंट 1 ला, डू क्रिस क्रॉस. ओके, अँड ड्रॉप द अल्जेब्रिक साइन, कारण की व्हॅलेन्सी मध्ये दोन प्रकार आहेत, पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह आहे. ओके, सो वी ड्रॉप द अल्जेब्रिक साइन. देन आता रूल काय सांगतो, सबस्क्रिप्ट कुठे मेन्शन करायचं आणि कुठे मेन्शन नाही करायचं ह्याच्याबद्दलचे रूल्स आहेत. व्हेन सबस्क्रिप्ट इज नंबर 1, जर व्हॅलेन्सी 1 असेल, दोन्ही एलिमेंट्सची व्हॅलेन्सी 1 आहे, देन सबस्क्रिप्ट इज नॉट मेन्शन्ड इन द केमिकल फॉर्म्युला. केमिकल फॉर्म्युलामध्ये तिथे सबस्क्रिप्ट मेन्शन करायची काही गरज नाही. जसे इथे आपण सबस्क्रिप्ट मेन्शन केलं होतं H4. ओके, कारण की इथे इक्विव्हॅलंट आहे का, 1 आहे का, नाही, 1 नाहीये दोन्हीकडे. सो जेव्हा अनइक्वल आहे तेव्हा व्हॅलेन्सी मेन्शन करायची, जेव्हा इक्वल आहे तेव्हा सुद्धा व्हॅलेन्सी मेन्शन करायची नाहीये. तोच हा रूल सांगतोय. ऑल्सो when valency of both elements is numerically equal, then also subscript is not mentioned in the formula. So दोन ठिकाणी तुम्हाला सबस्क्रिप्ट मेन्शन करायचं नाहीये. When subscript is 1 and secondly when numerically the valency is equal of both the elements, then also you have to not mention the subscript. ते खाली एक्झाम्पल मध्ये दाखवतो मी तुम्हाला कसं आलेलं. And last but not the least, in case of polyatomic ions, a group of ions carrying the valency is polyatomic. Okay, group of ions carrying some charge is known as a polyatomic ion. जर polyatomic ion असेल, then enclose the formula of ion in a bracket. तो complete formula bracket मध्ये टाका and write its valency outside the bracket. ब्रॅकेटच्या बाहेर व्हॅलेन्सी द्यायची. फॉर एक्झाम्पल हायड्रॉक्साईड ग्रुप आहे. फॉर एक्झाम्पल दिस इज एक्झाम्पल ऑफ कॅल्शियम हायड्रॉक्साईड. ओके, CaOH ट्वाइस हा फॉर्म्युला आहे. तर OH put it in bracket and then write the valency as combined outside the bracket. ओके, सो आता जे रूल्स मेन्शन केलेत याच्यावर बेस्ट फॉर्म्युले कसे तयार होतात, केमिकल फॉर्म्युले, लेट अस सी. हा चार्ट एक बनवलेला, 3 एक्झाम्पल लिहून दाखवलेले, 3 आपण खाली लिहिणार आहे नंतर. ओके, फॉर प्रॅक्टिस. सिम्बॉल्स, हा सिम्बॉलचा रो आहे, दिस इज द व्हॅलेन्सी रो, फॉर्म्युला अँड देन द कंपाऊंड नेम. ओके, सो फर्स्ट कंपाऊंड वी हॅव टेकन इज हायड्रोजन क्लोराइड. सिम्बॉल, हायड्रोजनचा सिम्बॉल H, क्लोराइडचा सिम्बॉल Cl. हायड्रोजनची व्हॅलेन्सी +1, क्लोराइडची व्हॅलेन्सी -1, 1 मायनस. ओके, नाउ व्हॉट वी डू, क्रिस क्रॉस. क्रॉसिंग केलं इकडं, 1 मायनस इकडं, 1 प्लस इकडं. क्रॉसिंग केल्यानंतर आता दोन्ही सेम आहेत, 1 1च आहेत. ड्रॉप द अल्जेब्रिक साइन्स. सो फॉर्म्युला काय मिळेल, HCl. इथे व्हॅलेन्सी इथे 1 आणि 1, हे असं मेन्शन करायची गरज नाही, H1 Cl1, कारण की इट इज 1. आणि रूल काय सांगतो, व्हेन सबस्क्रिप्ट इज 1 you do not have to mention it in the chemical formula. Come to next example, MgCl, magnesium chloride. सिम्बॉल लिहून घेतला, Mg लिहिला, Cl लिहिला. Mg ची व्हॅलेन्सी 2 प्लस, Cl ची 1 मायनस. आता इथे अनइक्वल आहे, अनइक्वल ज्यावेळेस आहे त्यावेळेस मेन्शन करायचं सबस्क्रिप्ट. ओके, सो नाव क्रिस क्रॉसिंग केलंय. Mg ला किती व्हॅलेन्सी मिळाली, 1. अल्जेब्रिक साइन ड्रॉप केली, Mg इज 1 अँड Cl इज 2. सो क्रिस क्रॉसिंग केल्यानंतर फॉर्म्युला तयार झाला MgCl2, दॅट इज मॅग्नेशियम क्लोराइड. अतिशय इझी आहे, काय अवघड नाहीये त्याच्यात. नेक्स्ट, आता इथे कुठला फॉर्म्युला जो मगाशी सांगितला रूल्स मध्ये. ओके, व्हेन व्हॅलेन्सी ऑफ बोथ एलिमेंट्स इज न्यूमरिकली इक्वल, देन ऑल्सो सबस्क्रिप्ट इज नॉट मेन्शन्ड. हे त्याचं एक्झाम्पल आहे. कॅल्शियम ऑक्साईड, कॅल्शियमची व्हॅलेन्सी 2 प्लस, ऑक्सिजनची 2 मायनस. क्रिस क्रॉस केले, दोन्ही न्यूमरिकली इक्वल आहेत. सो वी राईट द फॉर्म्युला एज CaO ओनली.
आपण Ca2 आणि O2 असं लिहित नाही, दॅट इज रॉंग. वी राईट ओनली CaO. ओके, दॅट इज कॅल्शियम ऑक्साईड. सो कळलं आता, दोन केसेस मध्ये व्हॅलेन्सी मेन्शन करायची नाहीये सबस्क्रिप्ट. जेव्हा सबस्क्रिप्ट 1 असेल आणि जेव्हा सबस्क्रिप्ट दोन्हीकडे इक्वल असेल त्या केसमध्ये सबस्क्रिप्ट मेन्शन करत नाही. ओके, नाउ लेट अस कम टू दीज एक्झाम्पल्स. हे टेक्स्टबुक मधलेच एक्झाम्पल्स आहेत तुमच्या, ऑन पेज नंबर 38 and 39. ओके, आता आपण प्रॅक्टिस करूया, लाईव्ह प्रॅक्टिस करू. कशी? कॅल्शियम हायड्रॉक्साईड. आता कॅल्शियम हायड्रॉक्साईड फॉर्म्युला, कॅल्शियमचा फॉर्म्युला Ca, हायड्रॉक्साईड ग्रुप इज OH. ओके, दोघांचे सिम्बॉल्स लिहून घेतले. आता चार्ज मेन्शन करायचा, व्हॅलेन्सी मेन्शन करायची. कशी? कॅल्शियमची व्हॅलेन्सी 2+, पूर्ण हायड्रॉक्साईड, दिस इज अ पॉलीएटॉमिक आयन, ह्याची व्हॅलेन्सी किती आहे? 1-. ओके, नाउ व्हॉट यू डू? क्रिस क्रॉसिंग केलं. सो Ca ला किती मिळालं? 1. ड्रॉप द अल्जेब्रिक साइन. 1 असताना मेन्शन नाही करत. आणि हा हायड्रॉक्साईड ग्रुप आहे. सो in case of polyatomic ions, enclose the formula of ion in a bracket and write its valency outside the bracket. हा CaOH twice कसा फॉर्म झालाय? So write the formula in bracket and mention the valency outside the bracket. हा 2+ algebraic sign ड्रॉप केल्यानंतर OH twice इथे अशा पद्धतीने तयार झालेला आहे. Let us come to next example. सोडियम कार्बोनेट. सोडियमचा फॉर्म्युला Na, सिम्बॉल Na, कार्बोनेटचा CO3. CO3 is the symbol of carbonate. Now valency, charge 1+, कार्बोनेटचा चार्ज आहे 2-. Okay, next step. What is the next step? Crisscross and drop the algebraic sign. So Na2 आणि CO3 ला चार्ज 1 झालेला आहे. सो इथे ब्रॅकेट टाकायची गरज नाही या केसमध्ये. यू डायरेक्टली राईट CO3. असं CO3 ला ब्रॅकेट टाकून 1 लिहिलं और CO3 लिहिलं, दॅट इज 1 and the same. सो हे ब्रॅकेट टाकलं जात नाही. ओके, वी डू नॉट पुट अ ब्रॅकेट, डायरेक्टली राईट Na2CO3. कसं लिहिणार? Na2CO3, दॅट इज द कंपाऊंड फॉर्म्युला फॉर सोडियम कार्बोनेट. ओके, इट इज द कंपाऊंड फॉर्म्युला फॉर सोडियम कार्बोनेट. नेक्स्ट नाउ अमोनियम सल्फेट. अमोनियम NH4, सल्फेट SO4, NH4SO4. चार्ज, व्हॅलेन्सी, पुन्हा किती व्हॅलेन्सी आहे? व्हॉट इज द व्हॅलेन्सी ऑफ अमोनियम? 1+. व्हॅलेन्सी ऑफ अमोनियम 1+, आणि सल्फेटची 2-. सल्फेटची व्हॅलेन्सी 2-. आता क्रिस क्रॉस. नाउ व्हॉट यू हॅव टू राईट? कसं लिहिणार आता? NH4 पूर्ण हा पॉलीएटॉमिक आयन आहे, त्याला 2 आलेलं आहे. सो ब्रॅकेट टाकून लिहावं लागेल. मग कसं लिहिणार? एंटायर NH4 ला तुम्ही ब्रॅकेट टाकणार अँड देन यू राईट 2. आणि SO4 ला 1 आलेलं आहे. 1 आपण मेन्शन करत नाही. सो डायरेक्टली SO4. सो अमोनियम सल्फेटचा केमिकल फॉर्म्युला काय झाला? NH4 twice SO4. Okay, NH4 to SO4 is the chemical formula for ammonium sulfate. So in this way we mention all the chemical formulae of the chemical compounds. Okay, so easy topic होता. रायटिंग केमिकल फॉर्म्युले अतिशय इझी आहे. खूप सारे आहेत केमिकल्स तुम्ही तयार करू शकता आणि अशा पद्धतीने तुम्ही प्रॅक्टिस करा. टेक्स्टबुक मध्ये सुद्धा बरेचसे एक्झाम्पल्स दिलेले आहेत. त्याच्या खाली क्वेश्चनरी पण आहे ऑन पेज नंबर 39. त्याचे सोल्युशन्स मी तुम्हाला ऑलरेडी पाठवलेत. मेन्शन करून घ्या, लिहून घ्या नोटबुक मध्ये. ओके, हे सगळे नोट्स, रूल्स हे पूर्ण बोर्ड लिहून घ्या. मी फोटो पाठवतोय त्याचा, कॉपी करून घ्या नोटबुक मध्ये. ओके, सो वी विल स्टॉप हियर अँड इन नेक्स्ट टॉपिक वी विल कंटिन्यू विथ द लास्ट concept of this chapter, that is 3.5 molecular mass and mole concept. Okay, so that is the last topic of this chapter. हे आपण नेक्स्ट लेक्चर मध्ये कव्हर करूयात. ओके, सो वी विल स्टॉप हियर नाउ. ओके, बाय.